Students, now here we are to discuss about the paper first advanced accountancy, advanced diploma in accounting, advanced diploma in accounting, paper first, genesis and introductions about GST. Now first of all we are also discuss about the taxes in India are levied by the central government and state government. Some minor taxes are also levied by the local authorities. म्हणजे भारतामध्ये जे कर असतील ते कर हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे गोळा करत असतं. लिव्ड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट अँड स्टेट गव्हर्नमेंट. सम मायनर टॅक्सेस आर ऑल्सो लिव्ड चार्ज बाय द लोकल अथॉरिटीज. लोकल अथॉरिटीमध्ये काय येतं, सच ॲज द म्युन्सिपाल्टी. Constitution is the foundations and sources of the power to legislative all laws in India. म्हणजे भारतीय कायद्यानुसार ज्या संस्था स्थापन झाल्या असतील त्यांना पॉवर दिली असेल, उदाहरणार्थ म्युन्सिपाल्टी असेल, ग्रामपंचायत असेल, मग ग्रामपंचायत काही कर गोळा करते, म्युन्सिपाल्टी काही कर गोळा करते, ज्याला आपण काय म्हणतो घरफळा असेल, अशा पद्धतीचे कर हे या ठिकाणी भारतामध्ये गोळा केले जातात. द ऑथॉरिटी टू लेवी ए टॅक्स इज डिराइव्ड फ्रॉम द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया विच अलोकेट्स द पॉवर टू लेवी द व्हेरियस टॅक्सेस बिटवीन द सेंट्रल अँड द shall be levied or collected except by the authority passed either by the parliament or state legislature. जो काय कर असेल तो कर तो भारतामध्ये हे जे काय टॅक्सेशन कर रचना असते distributes legislative power including taxations between the Parliament of India and state legislature. पार्लमेंट म्हणजे लोकसभा आणि स्टेट लेजिस्लेशन म्हणजे तुमची विधानसभा असेल. ह्याच्यामध्ये या ठिकाणी बिटवीन म्हणजे त्या दोघांमध्ये हे टॅक्सेशनची पॉवर असेल ते पॉवर आर्टिकल 246 या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे कोणता कर कोणी गोळा करायचा ह्या संबंधीचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख तिथं आपल्याला पाहावयास मिळतो. शेड्यूल 7 enumerates this subject matter with the use of 3 लिस्ट. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचं लिस्ट केलेलं आहे. लिस्ट 1 entailing the areas on which only the parliament is competent to make laws. म्हणजे लिस्ट 1मध्ये पार्लमेंट असेल, पार्लमेंटमध्ये कोणते लॉज या ठिकाणी संमत केले जाऊ शकतात त्याच्या संबंधी असेल. लिस्ट 2 entailing the areas on which only the state legislature can make laws. म्हणजे लिस्ट 2मध्ये
राज्य सरकार असतील ते राज्य सरकार कोणते कायदे या ठिकाणी संमत करू शकते. अँड लिस्ट थर्ड, listing the areas on which both the parliament and state legislature can make laws upon concurrently. लिस्ट 3 मध्ये स्टेट गव्हर्नमेंट अँड सेंट्रल गव्हर्नमेंट कंबाईन एकत्रित येऊन कोणते लॉज करू शकतात याच्या संबंधीचा या ठिकाणी आपल्याला उल्लेख आढळतो. त्यानंतर एनी टॅक्स लेवड बाय द गव्हर्नमेंट विच इज नॉट बॅक्ड बाय द लॉ or is beyond the powers of the legislating authority may be struck down as unsituationals, and there are also certain restrictions which have been imposed in our constitutions on the powers of the state government and the union government so far as indirect taxes, especially the tax on sale and purchase of the goods is concerned. Certain restrictions imposed on in constitutions as are provided here below. म्हणजे इथं इनडायरेक्ट टॅक्सेस संबंधीचा विचार केला तर इनडायरेक्ट टॅक्स हा खरेदी आणि विक्री म्हणजे वस्तूची खरेदी आणि विक्री असेल त्याच्यावर या ठिकाणी हा टॅक्स लावला जातो. साहजिकच त्याच्यामध्ये सेवासुद्धा या ठिकाणी येतील आणि त्याच्यावर जे काय रिस्ट्रिक्शन्स असतील, बंधनं असतील, मग स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, युनियन गव्हर्नमेंट असेल, त्यांना येणाऱ्या जे काय अडचणी असतील, मग उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल आर्टिकल 286(1) स्टेट गव्हर्नमेंट कॅनॉट इम्पोज टॅक्स ऑन सेल ऑर परचेस ड्युरिंग इम्पोर्ट्स ऑर एक्सपोर्ट ऑर टॅक्स ऑन सेल आउटसाईड द स्टेट. म्हणजे आर्टिकल 206(1) याच्यामध्ये असा उल्लेख आपल्याला दिसतो की स्टेट गव्हर्नमेंट असेल म्हणजे राज्य सरकार असतील ते राज्य सरकार ही टॅक्स ऑन सेल ऑन परचेस ड्युरिंग द इम्पोर्ट्स म्हणजे इम्पोर्ट्स केलेला माल असेल, एक्सपोर्ट केलेला माल असेल त्याच्यावर या ठिकाणी कर लावू शकत नाहीत. किंवा टॅक्स ऑन आउटसाईड द स्टेट, मग आउटसाईड असेल म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्यामधला या ठिकाणी समजा गुजरातचा माल महाराष्ट्रामध्ये आला असेल किंवा या ठिकाणी महाराष्ट्राचा गुजरातमध्ये असेल, अशा प्रकारचा टॅक्स असेल तो टॅक्स या ठिकाणी हे राज्य सरकार लावू शकत नाही. आर्टिकल 286(2) Parliament is authorized to formulate principles for determining when a sale or purchases takes place outside the state in the course of the import or export. म्हणजे पार्लमेंटला अथॉरिटी दिलेली आहे फॉर्म्युलेट प्रिन्सिपल्स अँड डिटर्माइनिंग वेन द सेल ऑर परचेस टेक्स प्लेस आउटसाईड द स्टेट्स ॲज वेल ॲज द इम्पोर्ट अँड एक्सपोर्टमध्ये याच्या संबंधीचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आर्टिकल 286(2) पार्लमेंट हॅज ऑथोराईज म्हणजे अधिकार दिलेले आहेत, फॉर्म्युलेट प्रिन्सिपल त्यांना काहीतरी या ठिकाणी डिटर्मिनिंगचे अधिकार दिलेले आहेत. त्याचा उल्लेख आपण आर्टिकल 286(2) आपल्याला आढळतो. आर्टिकल 301 ट्रेड अँड कॉमर्स अँड इंटरकोर्स throughout the territory of India shall be free subject of provisions of Article 302 to 304 constitutions. मग त्याच्यामध्ये आर्टिकल 302(1), 303(2) नो डिटर्मिनेशन कॅन बी मेड बिटवीन ऑन वन स्टेट अँड अनदर or give preference to one state or over another. Such discrimination or preference can be made only Parliament by the law or deal with situation arising from scarcity of the goods. Article 4 also state that state can impose tax on goods imported from other states or union territories, but a state cannot discriminate between the goods manufactured in the state and goods brought from the other state. Then provisions to Article 304 provides that state legislation can impose responsible restrictions onto the freedom of the trade and commerce within the state in public interest. However, such bill cannot be introduced in state legislature without the previous sanctions of the president. म्हणजे इथं आपण जर विचार केला तर ह्या आर्टिकलमध्ये जे काय असणार रिस्ट्रिक्शन्स असतील आर्टिकलमध्ये म्हणता येणार नाही, परंतु स्टेट गव्हर्नमेंटचे जे काय टॅक्स कलेक्ट करण्यासंबंधीच्या जे काय रिस्ट्रिक्शन्स असतील म्हणजे उदाहरणार्थ एका राज्यामधला माल असेल दुसऱ्या राज्यामधल्या मालावर हे ते राज्य टॅक्स लावू शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक स्टेटचं हे वेगवेगळे या ठिकाणी टॅक्सेशन सिस्टीम होती. म्हणजे उदाहरणार्थ त्या गुड्स अँड सर्व्हिसच्या बाबतीमध्ये म्हणजे आपण जर वॅटचा विचार केला, उदाहरणार्थ आपण आता पेट्रोलचं उदाहरण घेऊयात.
पेट्रोलचं जर उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रामध्ये पेट्रोलची किंमत असेल आणि तेच पेट्रोल आहे, तेच प्रोडक्ट आहे, सेम प्रोडक्ट आहे आणि त्याची किंमत जर आपण गोव्यामध्ये जर पाहिली तर इथं आपल्याला तफावत दिसते. ॲक्च्युअली जी काही कॉस्ट असेल ती कॉस्ट या ठिकाणी सेम असणार आहे. ॲक्च्युली थोडंसं ट्रान्सपोर्टेशनचा जर विचार केला तर ते वाढलेलं दिसेल. मुंबईमध्ये थोडं ट्रान्सपोर्टेशन जास्त असेल किंवा दिल्लीमध्ये, पण त्याच्यामध्ये जी काही तफावत आपल्याला आढळते पेट्रोलच्या किमतीमध्ये, हे कशामुळे आढळते तर त्या प्रत्येक स्टेट गव्हर्नमेंटनं इम्पोज केलेला जो काही वॅट असेल त्याच्यामुळे आपल्याला आढळून येते. तर त्यानंतर आपल्याला इथं विचार करायचा, आपल्याला अभ्यास करायचा आहे प्री GST इनडायरेक्ट टॅक्सेशन स्ट्रक्चर इन इंडिया. म्हणजे GST पूर्वी भारतामध्ये टॅक्सेशन सिस्टीम कशी होती, टॅक्स स्ट्रक्चर कसं होतं. ओव्हर द लास्ट 66 years ऑफ द इंडियन रिपब्लिक, द सेंट्रल अँड द स्टेट्स हॅव रिमेन्ड अ गुड fiscal neighbors. This is because the constitutions allotted mutually exclusive tax bases to each. The structure of Indian taxation in India can be divided into central levels, state and local levels. म्हणजे आपण जर टॅक्सेशन सिस्टीमचा जर विचार केला तर भारतामध्ये प्रामुख्यानं टॅक्स कलेक्ट करणारं जे काय सिस्टीम असेल तर त्यामध्ये इनडायरेक्ट टॅक्सेशन इंडिया कॅन बी डिवायडेड इंटू 3. फर्स्ट वन इज द सेंट्रल लेव्हीज, केंद्र सरकार कलेक्ट करणारे जे काय टॅक्सेस असतील ते. स्टेट लेव्हीज, राज्य सरकार जे काय कलेक्ट करणारे टॅक्सेस असतील ते. अँड लोकल लेव्हीज, म्हणजे लोकल म्हणजे काय, तर ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, परत तुमचं कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, ह्या प्रकारचे जे काय तुमच्या लोकल अथॉरिटीज असतील की ज्या कायद्यानं संमत असतील त्या आणि त्यांनी कलेक्ट केलेले टॅक्सेस. म्हणजे इथं आपण पाहूया तर सेंट्रल लेव्हीज मेनली कलेक्ट्स द एक्साइज ड्युटी, कस्टम ड्युटी, सेंट्रल सेल्स टॅक्स अँड सर्व्हिस टॅक्स. म्हणजे केंद्र सरकार प्रामुख्यानं एक्साइज ड्युटी असेल, कस्टम ड्युटी असेल, सेंट्रल सेल टॅक्स असेल आणि सर्व्हिस टॅक्स असेल हे कलेक्ट करतं. आणि स्टेट लिव्ज मेनली कंप्राइज ऑफ वॅट, CST, सेंट्रल सेल्स टॅक्स, state excise on alcohol and other levies like the entry tax, entertainment tax and luxury tax etc. are also collected by our state government. म्हणजे राज्य सरकार हे प्रामुख्यानं या प्रकारचे टॅक्सेस हे कलेक्ट करत होतं. दिस स्ट्रक्चर अँड लोकल बॉडीज लिव्स मेनली द कंप्राइज आहे प्रॉपर्टी टॅक्स, त्याला घरफोडा वगैरे म्हणतो, प्रॉपर्टी टॅक्स असेल, ऑक्ट्राय अँड मार्केटिंग फी. ऑक्ट्राय म्हणजे जकात असेल. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर या ठिकाणी पुण्याला गेल्यानंतर पुण्याला जात असताना एका विशिष्ट ठिकाणी आपणाला एंट्री करत असताना मोठमोठे ट्रक या ठिकाणी मालाचे ट्रक आपणाला थांबलेले दिसतात. साहजिकच त्या ट्रकवर एंट्री फी ती महानगरपालिका लावत असते. अशा पद्धतीचे जे काही फीज असतील ते ऑक्ट्राय असेल, जकात असेल किंवा मार्केटिंग फीज असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असणार जे काही फीज असतील ते सुद्धा या ठिकाणी लावल्या जातात. आता पुढं आपणाला एक या ठिकाणी इमेज दिसते, त्या इमेजचा आपण विचार करूयात. टॅक्स स्ट्रक्चर इन इंडिया, a well-developed tax structure with 3-tier federal structure comprising the following. The main taxes duties that union government is levy are the follows. First one is the union government, state government, urban and rural local bodies are also levied or charge, in simple word, charge the tax. First of all we are also discuss about the tax levied by the union government. म्हणजे युनियन गव्हर्नमेंट म्हणजे काय, जे काय सेंट्रल गव्हर्नमेंट असेल ते सेंट्रल गव्हर्नमेंट हे कोणत्या प्रकारचं टॅक्स हे चार्ज करतं. तर फर्स्ट वन इज द इन्कम टॅक्स आर ऑल्सो कलेक्टेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट, कस्टम ड्युटीज आर ऑल्सो कलेक्टेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट, सेंट्रल एक्साइज आर ऑल्सो कलेक्टेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट, सेल्स टॅक्स आर ऑल्सो कलेक्टेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट अँड सर्व्हिस टॅक्स आर ऑल्सो कलेक्टेड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट. म्हणजे केंद्र सरकारला ह्या माध्यमातून कर रूपानं पैसा या ठिकाणी मिळत असतो किंवा तो कर गोळा करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला हे इंडियन कॉन्स्टिट्यूशन्स असेल त्या कॉन्स्टिट्यूशन्समध्ये दिल्याचं आपणास पाहावयास मिळतं.
त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट कोणत्या प्रकारचे टॅक्स कलेक्ट करतं, तर स्टेट गव्हर्नमेंट प्रामुख्यानं सेल्स टॅक्स असेल ते कलेक्ट करतं. टॅक्स ऑन प्रोफेशन्स अँड सेलिंग, प्रोफेशन्स म्हणजे व्यवसाय असेल, पेशा असेल, त्याच्यावर टॅक्स या ठिकाणी गोळा करण्याचा अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला आहे. ड्युटी ऑन एंटरटेनमेंट, जे करमणूक कर असेल तो गोळा करण्याचा अधिकार स्टेट गव्हर्नमेंटला आहे. लँड रेव्हेन्यू अँड स्टॅम्प ड्युटी, लँड रेव्हेन्यू म्हणजे जमिनीचा खरेदी व्यवहार करत असताना जी स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत असेल ते लँड रेव्हेन्यू असेल. लँड रेव्हेन्यू त्याचबरोबर स्टेट एक्साईज या ठिकाणी म्हणजे त्या राज्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होणारा गुड्स असेल त्याच्यावर ते टॅक्स या ठिकाणी लावू शकतात. आणि सेल्स टॅक्स असेल, हे सेल्स टॅक्स या ठिकाणी ते चार्ज करू शकतात. त्यानंतर लोकल बॉडीज प्रामुख्यानं प्रॉपर्टीजवर टॅक्स लावू शकतात. ऑक्ट्रा असेल जकात घेऊ शकतात. आणि टॅक्स ऑन मार्केट्स, जे कृषी उत्पन्न बाजार समिती हे या ठिकाणी तो कर लावत असते. अशा पद्धतीनं हे टॅक्स स्ट्रक्चर इन इंडिया आपणास या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे इन्कम टॅक्स इज कलेक्टेड बाय ऑर चार्ज्ड बाय आवर सेंट्रल गव्हर्नमेंट. स्टेट गव्हर्नमेंट इज नॉट नॉट कलेक्ट द इन्कम टॅक्स हा या ठिकाणी कलेक्ट करण्याचा अधिकार हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट ते कलेक्ट करत असतं. पण जे आत्ता आपल्याला लक्षात आलं असेल की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडं कर रूपानं गोळा होणारा पैसा असेल तो पैसा आणि त्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे आपण रेव्हेन्यू म्हणतो सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचं, याचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास किंवा थोडकंसं आपल्याला या ठिकाणी लक्षात आलं असेल. म्हणजे अशा पद्धतीनं टॅक्स स्ट्रक्चर इन इंडिया याचा आपण अभ्यास केल्यानंतर प्रामुख्यानं जो काय मेन सोर्स आहे इन्कम टॅक्सचा हा कोणाच्या विषय आहे, तर तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा विषय आहे. म्हणजे अशा पद्धतीनं इथं आपण टॅक्स स्ट्रक्चर इन इंडिया त्याचबरोबर आर्टिकल्स पाहिले, म्हणजे कोणता अधिकार कोणाला आहे, स्टेट गव्हर्नमेंट कोणते टॅक्स कलेक्ट करू शकतं, सेंट्रल गव्हर्नमेंट कोणते टॅक्स कलेक्ट करू शकतं, किंवा प्री जी एस टी सिस्टीम काय होती, प्री जी एस टी इनडायरेक्ट टॅक्सेशन स्ट्रक्चर इन इंडिया भारतामध्ये ते कशा पद्धतीचं होतं, हे याचा अभ्यास आपण या ठिकाणी आता आपण केलेला आहे. किंवा कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स रिगार्डिंग टॅक्सेशन इंडिया म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये कशा पद्धतीची तरतुदी आहेत याचा पण आपण या ठिकाणी अभ्यास या ठिकाणी आपण याच्यामध्ये केलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट जो येतो तो म्हणजे आपला या ठिकाणी जी एस टी. आता इंट्रोडक्शन्स ऑफ जी एस टी, यू नो व्हेरी वेल द गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. Introduction to GST. GST, it is an destination based tax on consumption of goods and services. म्हणजे ज्यावेळेस एखादा माल असेल किंवा सेवा असेल, ती सेवा घेतली असेल, कन्झम्शन त्याचं केलं असेल, खरेदी केलं असेल, तर त्याच्यावर टॅक्स लावण्याचा अधिकार किंवा हा बेस्ड म्हणजे काय, तर अवलंबून आहे. कशावर अवलंबून आहे, कन्झम्शन ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. अँड इट इज प्रपोज्ड टू बी लेव्ड ॲट ऑल स्टेजेस, राईट्स फ्रॉम मॅन्युफॅक्चरिंग अप टू फायनल कन्झम्शन्स विथ क्रेडिट ऑफ टॅक्सेस पेड ॲट प्रिव्हियस स्टेजेस अवेलेबल ॲज सेट ऑफ. म्हणजे हा जो काय टॅक्स असेल, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, राईट फ्रॉम मॅन्युफॅक्चरर म्हणजे मॅन्युफॅक्चररपासून ते फायनल कन्झम्शन्स म्हणजे फायनल कंझ्युमरपर्यंत हा याच्यावर या ठिकाणी त्यांना या ठिकाणी सर्वांना टॅक्स द्यावा लागेल. परंतु त्याचा जो काय सेट ऑफ असेल तो सेट ऑफ त्या पर्सनला या ठिकाणी मिळू शकेल. अँड इन ए नटसेल ओनली व्हॅल्यू ॲडिशन विल बी टॅक्स्ड अँड बर्डन ऑफ टॅक्स इज फॉर्न बाय द फायनल कंझ्युमर्स. म्हणजे याच्यामध्ये होतं आहे काय, तर साहजिकच या ठिकाणी जो काय टॅक्सचं बर्डन असेल तर टॅक्स बर्डन इज शिफ्टेड फ्रॉम वन पर्सन टू द अनदर पर्सन. म्हणजे इन टू द इनडायरेक्ट टॅक्सेस द टॅक्स बर्डन इज शिफ्ट फ्रॉम द वन पर्सन टू द अनदर पर्सन्स. Therefore, France was the first country to implement the GST to reduce the tax evasions. म्हणजे जे काय कर चोरी असेल किंवा कर फसवेगिरी असेल, ती कर फसवेगिरी न होऊ देण्यासाठी फ्रान्सनं पहिल्यांदा ही GST इम्प्लिमेंट केला. सिन्स देन मोर दॅन 140 कंट्रीज हॅव इम्प्लिमेंटेड द GST. म्हणजे त्यानंतर 140पेक्षा जास्त देशांनी या ठिकाणी GST इम्प्लिमेंट केला. द सम कंट्रीज हॅविंग ड्युअल GST
मग काही कंट्रींनी ड्युअल जी एस टी सिस्टीम ॲक्सेप्ट केली. मग त्यामध्ये फॉर एक्झाम्पल ब्राझील आणि कॅनडा असेल. त्यानंतर इंडिया हॅज चूजन द कॅनडियन मॉडेल ऑफ ड्युअल जी एस टी. मग भारतानं सुद्धा या ठिकाणी कॅनडाचं जे काही ड्युअल जी एस टी मॉडेल असेल ते ॲक्सेप्ट केलेलं आहे किंवा चूज केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे जी एस टीचं आपण इंट्रोडक्शन बघितली. त्यानंतर नीड ऑफ जी एस टी. वाय शूड द जी एस टी इज important, why should GST is needed in India, what are the reasons behind that the GST is important in India. The first point is to overcome the shortcomings of pre-GST indirect regime. Therefore there are some major shortcomings of the pre-GST regimes in India. Cascading effect. What is meant by the cascading effect? You know very well, the pre-GST system of multiple levies distributed between the central and state and resulted into cascading. That means the tax on tax. Tax on tax, for instance, no credit of state VAT was allowed against the central tax. Since central sales tax credit paid in the originating state was also not allowed in the receiving state, and this resulted in the increasing the overall burden of the tax in the hands of the end consumers and created distortions in the market. That means the tax on tax. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं जर विचार केला तर जो काय वॅट सिस्टीम असेल किंवा त्या राज्यामधला या ठिकाणी असणारा माल असेल, उदाहरणार्थ एखादं बाहेरील राज्यामधून वस्तू जर खरेदी केली तर त्याच्यावर या ठिकाणी टॅक्स लागेल. परत तोच माल या ठिकाणी काय होणार, कस्टमर असेल त्या कस्टमरला या ठिकाणी विकला जाईल, परत त्या ठिकाणी कस्टमरला टॅक्स द्यावा लागेल. द कॅस्कॅडिंग इफेक्ट, टॅक्स ऑन टॅक्स हा रिमूव्ह करण्यासाठी द जी एस टी इज इम्पॉर्टंट. देन एक्झम्पशन्स अँड कन्सेशन्स. अंडर द प्री जी एस टी सिस्टीम businesses enjoyed many kinds of exemptions and concessions under the different levies, which broke the chain of the VAT and thus created distortions. Also, these kinds of the benefit did not create a level of playing field, especially when some commodity was taxed at different rates in the different jurisdictions. That means pre-GST, म्हणजे GST पूर्वी जे काही व्यावसायिक असतील, बिझनेसेस असतील, त्या बिझनेसेसमधील काही कमॉडिटी असतील, काही गुड्स असतील, त्यांना एक्झाम्शन्स मिळत होतं, कन्सेशन्स मिळत होतं. त्याच्यामुळं जे काय सिस्टीम असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल सम कमॉडिटी वॉज टॅक्स्ड ॲट डिफरंट रेट्स इन द डिफरंट ज्युरिडिक्शन्स. म्हणजे जी एस टी पूर्वी जर आपण विचार केला तर दिल्ली सरकारचा टी व्हीवरचा टॅक्स असेल, वॅट असेल, त्यावेळेस वॅट असेल. महाराष्ट्रामध्ये असणारा इलेक्ट्रॉनिक ॲप्लायन्सेसवरचा व्हॅट असेल, याच्यामध्ये तफावत होती. मग त्याच्यामुळं प्रामुख्यानं या ठिकाणी वेगवेगळ्या ज्युरिडिक्शन्समध्ये, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये त्याचा या ठिकाणी किमती असेल, त्या किमतीवर परिणाम होत होता साहजिकच. त्याच्यामुळे या ठिकाणी मार्केट डिफरंट रेटला या ठिकाणी ती वस्तू विकली जात होती. देन लॅक ऑफ ट्रान्सपरन्सी. अंडर द एक्साइज अँड सर्व्हिस टॅक्स लॉ there was no mechanism to cross verify the claim of VAT credit made by the manufacturer service providers. Even under the state VAT laws, all the states in India did not have the mechanism cross verify this credit. The lack of the transparency, म्हणजे कुठेही व्हेरिफिकेन्सी सिस्टीम नव्हती, मेकॅनिझम नव्हती साहजिकच, त्यामुळे जी एस टीची गरज आहे. lack of uniformity in provisions and rates. Therefore, the pre-GST VAT structure across the state lacked uniformity, which was not restricted only the rates of tax but also the credit provisions as well as the procedures. म्हणजे या ठिकाणी वॅट सिस्टीममुळं काय होत होतं तर वॅट सिस्टीममुळं साहजिकच या ठिकाणी प्रत्येक स्टेटचा असेल, प्रत्येक स्टेटचा या ठिकाणी वॅट कायदा होता. त्या वॅट कायद्यामध्ये प्रत्येक स्टेटचा या ठिकाणी असणारे रेट्स असतील, ते रेट्स डिफरंट होते, वेगवेगळे होते. आणि साहजिकच एखादी वस्तू त्या राज्यामध्ये कमी किमतीला मिळत होती, तर एखादी वस्तू ती त्या दुसऱ्या राज्यामध्ये जास्त किमतीला मिळत होती. म्हणजे लॅक ऑफ युनिफॉर्मिटी इन प्रोव्हिजन्स अँड रेट्स, अँड देअरफॉर for the purpose of the uniformity and uniformity into the rates, therefore the GST is needed, and as well as is important multiple points of the taxations. That means under the pre-GST system there was multiple points of taxations. That means the excise was levied when
Goods manufactured were cleared from the factory premises irrespective of the fact that the clearance was on account of sale or otherwise state VAT was levied on the sale of goods. Entry tax was levied on the entry of the goods in a particular state. That means multiple point of taxations. इथं जर आपण विचार केला तर एक्साईज वॉज लिव्ड म्हणजे एक्साईज ड्युटी असेल ती एक्साईज ड्युटी जो माल मॅन्युफॅक्चरिंग केला जातो त्याच्यावर तो कर लावला जातो. ड्युटी म्हणजेच काय कर, आणि साहजिकच तो कर लावला परत तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये एंट्री करत असताना त्या स्टेटनं एंट्री टॅक्स लावला म्हणजे इथं मल्टिपल पॉईंट टॅक्सेशन झालं. म्हणजे साहजिकच हे आपणाला अवॉइड करण्यासाठी हे जी एस टी इम्पॉर्टंट आहे. जी एस टी इज इम्पॉर्टंट. Then complexity in determining the nature of transactions, goods versus service. That means the distinctions between the goods and services found in the Indian constitutions become more complex. It is more critical, and today the goods and services are become packed as composite bundles and offered for the sales to customer under the variety of the supply chain management arrangements. Under the free GST division of taxation powers in the constitutions, neither the state nor the central could apply the tax to such bundles in a seamless manner. That means each government could tax only the parts of the bundles, creating overlaps in taxations. That means there is no any. That means there is a complexity in determining the nature of the transactions, whether it is also goods, whether it is also the supply of the goods, whether it is also the supply of the services. There is no clear idea about the services, supply of the services as well as the supply of the goods. Therefore, the narrow tax base due to the different results under the different laws as well as the numerous exemptions and concessions, the pre-GST tax base and the different narrow as compared to the other countries. Therefore, for the purpose of some states are also given a more concession to that particular goods. There is no base for the exemptions as well as the concessions are also given to the particular businesses, and therefore it is also a not good for the economy for that particular country, and therefore a narrow tax base it is also. And multiple administration under the pre-GST system, businessmen were required to visit different tax offices according to the applicable laws to his business, and this increased to compliance cost of the business and resulted in unnecessary complexity. म्हणजे मल्टिपल ॲडमिनिस्ट्रेशन असल्यामुळे साहजिकच या ठिकाणी बिझनेसमन असेल त्या बिझनेसमनला वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट हे कायद्याप्रमाणे या ठिकाणी सादर करावे लागत होते, आणि साहजिकच त्यामुळे त्याचं जे काय गुंतागुंत असेल ती गुंतागुंत व्यवसायामधली वाढत असेल. साहजिकच त्यासाठी जी एस टी इज इम्पॉर्टंट अँड इट इज नीडेड. Improve tax compliance. The GST is being introduced not only to get rid of the free GST patchwork of the indirect taxes that are also partial and suffer from the infirmities, mainly the exemptions and multiple rates, but also the improve the tax compliances. For that purpose, the GST are also important. International adaptability. The spread of GST in different countries have been one of the most important developments in taxation over the last 6 decades, and therefore the GST are also international adaptability. म्हणजे या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलला जी एस टी अडॉप्ट केला असल्यामुळे साहजिकच या ठिकाणी तो भारतामध्ये सुद्धा अडॉप्ट करणं या ठिकाणी गरजेचं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जी एस टी आवश्यक आहे. प्रेफर्ड ग्लोबल स्टँडर्ड. With the increasing of the international trade in services, the GST has become a preferred global standard. Although OECD countries, except the US, follow this taxation system. म्हणजे साहजिकच या ठिकाणी ग्लोबल स्टँडर्डला या ठिकाणी बऱ्याच देशांनी तो या ठिकाणी स्वीकारला असल्यामुळे साहजिकच या ठिकाणी जी एस टी सिस्टीम इम्प्लिमेंट करणं हे भारताच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी महत्त्वाचं होतं. Then next one is the overview and genesis of GST India. Then one nation, one tax, it is also the tagline of the GST. एक कर एक देश, एक देश एक कर हा या ठिकाणी जी एस टीची टॅगलाईन आहे. वन नेशन वन टॅक्स वन रेट विल बी द नाव आयडेंटिटी ऑफ इंडिया.
Goods and services tax, service tax (GST) in India is hailed as the single largest tax reform since independence. It is estimated to boost GDP by 1.5 to 2%. The benefit of simplified compliance, technological backing, and uniform process all over will contribute significantly and ease and doing business while also bringing in tax compliance and transparency into the taxation system. And therefore the pre-GST taxation system is effect is very complex, it is very critical with more than 10 respective indirect taxes. In this taxation system, neither manufacturer nor ultimate consumers are benefited. All the gains are pocketed by middlemen. म्हणजे प्री जी एस टी सिस्टीममध्ये प्रामुख्याने या ठिकाणी मॅन्युफॅक्चरला त्याचा फायदा होत नव्हता. त्याचप्रमाणे जो अल्टिमेट कन्झ्युमर्स असेल, ग्राहक असेल, तर ग्राहकांनासुद्धा या ठिकाणी फायदा होत नव्हता. ग्राहकांच्या खिशामधून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैसा कर रूपाने या ठिकाणी जात होता. साहजिकच वेगवेगळे प्रकारचे टॅक्स लावत असल्यामुळे साहजिकच या ठिकाणी मॅन्युफॅक्चरर तो काय करणार, इनडायरेक्ट टॅक्स असल्यामुळे त्याचं बर्डन शिफ्ट करणार. ते बर्डन शिफ्ट केल्यामुळे साहजिकच ते कर असेल, ते कराची अमाऊंट असेल त्या वस्तूच्या किमतीमध्ये ॲड होणार आणि साहजिकच तो जो काय कस्टमर असेल, ग्राहक असेल, त्या ग्राहकाला ती वस्तू जादा किमतीने खरेदी करावी लागणार. हा त्या पाठीमागचा या ठिकाणी हेतू. The arrival of the GST would be a significant step in the field of the indirect tax reforms in India. Indirect tax is charged on the goods and services. म्हणजे अप्रत्यक्ष कर हा वस्तू व सेवा याच्यावर या ठिकाणी लावला जातो. म्हणजे एखादी वस्तू असेल त्या वस्तूवर प्रामुख्याने या ठिकाणी काय केला जाईल तर इनडायरेक्ट कर लावला जाईल. इनडायरेक्ट टॅक्स असेल मग इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे GST इट इज ऑल्सो द इनडायरेक्ट टॅक्स. By combining the large number of central and state taxes into a single tax and allowing the set of the prior stage taxes. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे, स्टेट गव्हर्नमेंटचे जे जे सर्व काय टॅक्स असतील ते एकाच सिंगल टॅक्समध्ये या ठिकाणी काय केलं आहे, सबसमड केलं आहे. मग हे जे काय टॅक्सेस असतील त्याचा एकच टॅक्स ठेवला, तो म्हणजे कोणता, GST. While mitigate the ill effects of cascading, it will pave the way of the common national market for the consumers. The biggest gain would be the terms of the reductions in the overall tax burdens on the goods, and therefore which is currently estimated at 25% to 30%. That means the introduction of the GST would also make products competitive in the domestic and international market. The chances are that it would instantly spur economic growth, and there may also be revenue gain for the central and state due to the widening of tax base, increasing in trade volumes, and improve the tax compliances. Last but not least, this tax, because of its transparent characters, would be easier to administer. And with an advent of the goods and service tax in India from 1st July 2017, the biggest and most impactful change in Indian indirect taxation system has broken tax plus. The GST will replace the pre-GST taxes, indirect taxes on the consumptions, and shall apply on both goods and services. For goods, it will be levied destination based, whereas for services it will be levied on consumption based. The idea of moving toward the GST was first mooted in the budget 2006-7. The empowered committee, the state finance ministers, EC will hand formulated the design of state what was requested to come up with roadmap and structure for the GST. Joint working groups of the officials having representations of the state as well as the central were set up to examine the various aspects of the GST and draft the report specifically on exemptions and thresholds, taxations of the services, and the taxations of the interstate supplies based on the discussions within the between and the central government. And the empowerment committee released its first discussions papers on the GST in November 2009, and this spells out the features of the
proposed GST has formed the basis of the discussions between the central and the state governments. The GST one tax is the levied on manufacturing, selling, and consumptions of the goods and services distributed among the central government and the state governments. Credits of the input tax paid on each stage will be available in the subsequent stage of the value additions, which makes GST essentially its tax only on the value addition at each stage. The final consumers will thus bear only the GST charged by the last dealers in the supply chain, which set off benefits at all the previous stages, being the destination-based consumption tax. GST is usually levied on import of goods and services, with export transactions being zero rated under the GST schemes. This is also the overview and genesis of the India. म्हणजे भारतामध्ये प्रामुख्याने GST पहिल्यांदा या ठिकाणी 1 जुलै 2017 या ठिकाणी हा कायदा आपल्याला या ठिकाणी संमत झालेला पाहावयास मिळतो. परंतु त्याच्या अगोदरसुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटी असतील, त्या कमिटी या ठिकाणी स्थापन झाल्या होत्या. त्याच्यामध्ये डिस्कशन झाले असतील. फायनान्स मिनिस्टर यांच्या अध्यक्षतेखाली प्रामुख्यानं मग स्टेट गव्हर्नमेंट असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट असतील, त्याच्यामध्ये जे काही ऑफिसर्स असतील त्यांनी प्रेझेंटेशन केलं असेल. अशा पद्धतीनं हा जो काही GST असेल तो GSTचा कायदा 1 जुलै 2017 हा या ठिकाणी भारतामध्ये या ठिकाणी त्याची या ठिकाणी अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली. परंतु तो कायदा सेंट्रल गव्हर्नमेंटनं पास केला आणि त्यात स्टेट गव्हर्नमेंटनं तो कायदा ॲक्सेप्ट करणं, त्याच्यामध्ये तो त्या विधानसभेमध्येच त्यांच्या स्टेट गव्हर्नमेंटनं त्याच्या गव्हर्नमेंटसमोर तो कायदा मांडून परत त्याच्यावर संमती घेऊन अशा पद्धतीने तो कायदा या ठिकाणी संमत करणं आवश्यक आहे. द ऑब्जेक्टिव्स ऑफ द GST, मग GSTचा उद्देश काय, म्हणजे वाय शुड द GST इज इम्प्लिमेंटेड बाय द इंडियन गव्हर्नमेंट, व्हॉट आर द रिझन बिहाइंड दॅट. द GST आर ऑल्सो इनडायरेक्ट टॅक्स, इट इज नो डाऊट. And what are the objectives? The first objective of the GST, ensuring that the cascading effect of tax on tax will be eliminated. Under the GST, all the taxes are also subsumed. Only one tax on the goods and services, it is nothing but a GST, and therefore it also remove the cascading, that made a double taxation effect, tax on tax are also eliminated. It is also one of the important objective of the GST. जे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्यापाठीमागचा मेन हेतू काय, तर जो काही कर असेल तो कर, टॅक्स ऑन टॅक्स हा या ठिकाणी रिमूव्ह करणं हा त्या पाठीमागचा उद्देश. सेकंड ऑब्जेक्टिव्ह ऑफ द GST, इट इज नथिंग बट इम्प्रूव्हिंग द कॉम्पिटेटिव्हनेस ऑफ द ओरिजिनल गुड्स अँड सर्व्हिसेस, देअर बाय इम्प्रूव्हिंग द GDP रेट टू, म्हणजे GDP रेट असेल तो GDP रेट वाढवणं हा एक मेन उद्देश आहे. इन्शुरिंग द अवेलेबिलिटी ऑफ द इनपुट क्रेडिट अक्रॉस द व्हॅल्यू चेन, म्हणजे जो काय होलसेलर असेल, रिटेलर असेल, त्यांना इनपुट क्रेडिट त्यांना मिळणं हा एक मेन उद्देश आहे. रिड्युसिंग द कॉम्प्लिकेशन्स इन द टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशन्स अँड कंप्लायन्स, जे काय कॉम्प्लिकेशन्स असतील टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या किंवा ते कमी करणं हा एक मेन उद्देश आहे. मेकिंग ए unified law involving all the tax bases, laws and administration procedure across the country, म्हणजे देशामध्ये पूर्ण एक प्रकारचा या ठिकाणी कायदा असावा कर रचनेसंबंधीचा, मग त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन करणं ते सोपं जाईल, प्रोसिजर असेल ते सर्व एक प्रकारची असावी, हा एक त्याचा GSTचा मेन उद्देश. डिक्रीजिंग द अनहेल्दी कॉम्पिटिशन अमॉंग द स्टेट ड्यू टू द टॅक्सेस अँड रेव्हेन्यूज, म्हणजे काय स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जे कॉम्पिटिशन चाललं होतं रेव्हेन्यू कलेक्ट करण्यासंबंधीचं अनहेल्दीचं कॉम्पिटिशन्स, ते या ठिकाणी काही प्रमाणामध्ये कमी करणं हा एक या ठिकाणी उद्देश होता. अँड रिड्युसिंग द टॅक्स स्लॅब्स रेट्स टू अवॉइड द फर्दर क्लॅरिफिकेशन इश्यूज, मग टॅक्स रेटच असतील ते टॅक्स रेट रिड्यूस करणं हा एक मेन या ठिकाणी GSTचा उद्देश होता. अशा पद्धतीनं आपण आता ह्या लेक्चरमध्ये प्रामुख्यानं काय काय बघितलं, तर या लेक्चरमध्ये आपण प्रामुख्यानं GSTचं इंट्रोडक्शन्स असेल ते GST बद्दलचे इंट्रोडक्शन्स, त्याचबरोबर प्री GST कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स, ऑल दीज आर ऑल्सो स्टडीड हियर. Then thank you very much. Into the next lecture we are also studied the scope of the GST as well as the state list, other important amendments in the existing articles, various indirect taxes subsumed with GST. We are also studied into the next lectures. Then after that our unit number 1 should be completed.
Thank you. Thank you very much.